नमस्कार मित्रांनो, मी सोनाली हॅपी हेल्दी लाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण एक साधा सरळ असा एक उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, आता थंडीच्या दिवसामध्ये मुलांना सर्दी होण्याचं भरपूर प्रमाण वाढलेलं असतं. सर्दी झाली आणि त्याच्यावर जर उपचार नाही केला तर आपल्या छातीमध्ये कफ होतो आणि कफामुळे खोकला सुरू होतो. म्हणजे छोट्याच्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टी ह्या वाढत जात असतात. परंतु जर आपण सर्दी झाल्यावरती लगेच उपचार केला तर तिथंच आपली सर्दी कमी होऊन जाते आणि कफ वाढणार नाही. मित्रांनो, आज एक सोपा असा घरगुती उपाय मी सांगणार आहे आणि हा टेस्टेड उपाय आहे. मी माझ्या मुलांवर देखील हा वापर केलेला आहे. मित्रांनो, हे जर बघितले तर हे कापूर आहे. तिथे मी कापूर घेतलेले आहेत. हेच आपल्याला मेडिकलमध्ये भीमसेन कापूर म्हणून सुद्धा मिळतात किंवा जे आपण देवघरात वापरले जातात. तुम्ही पाहत असाल की प्राचीन काळापासून कापराचा वापर देवघरामध्ये नियमित केला जातो. नियमित कापूर जर जाळला घरामध्ये तर घरातली नकारात्मकता, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघून जात असते. त्याचप्रमाणे हवेमध्ये ऑक्सिजनची निर्मिती होते. म्हणून घरामध्ये दररोज एक तरी कापराची वडी ही जाळली पाहिजे असं सगळीकडे सांगितलं जातं. जे आपण देवघरात कापराचा वापर करतो त्याच जरी कापराचा तुम्ही इथे यूज केला तरी पण चालू शकतो. तुम्हाला काय करायचे, हे कापूर घ्यायचे आहेत आणि एका रुमालामध्ये काय करायचे, हे कापूर असे बांधायचे आहेत. तुम्ही याप्रमाणे अशी पुरचुंडी कापराची बांधू शकता. अशी पुरचुंडी अशी रुमालामध्ये बांधायची आहे आणि हा कापराचा वास काय करायचा, ज्याला सर्दी झालेली आहे त्याने घ्यायचा आहे. हा वास तुम्ही 2 ते 3 मिनटं घ्यायचा आहे, परत ठेवायचा आहे. त्याच्यानंतर परत दिवसभर तुम्ही हे 1-1 तासाने याचा वास तुम्ही घेऊ शकता. आणि हा उपाय फक्त लहानच नाही तर सगळ्यांसाठी हा उपाय लागू पडतो. जर तुमचं नाक बंद झालं असेल, कफ झाला असेल, तुम्ही जर कापराचा वास घेतला तर लगेच तुमचं नाक काय होणार आहे, मोकळं होणार आहे. नक्की मित्रांनो, हा एकदम सोपा असा उपाय आहे. नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा उपाय सगळ्यांना लागू पडतो. त्यामुळे काय करायचं आहे, फक्त एक रुमालामध्ये कापराच्या वड्या बांधायच्या आहेत आणि त्याचा वास आपल्याला 1-1 तासाने घेत राहायचा आहे. आणि तुमची नाक मोकळं होणार आहे आणि सर्दीसुद्धा तुमची गायब होणार आहे. नक्की उपाय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.